आज पुन्हा एकदा एक नवीन प्रवासावर आणि कुठे चाललो मी आता तुम्हाला लगेच सांगणार नाही, तुम्ही ओळखालच किंवा मी तुम्हाला नंतर सांगेल. आता इथे धोत्रे साहेब कार घेऊन आता ह्या कारमधून आम्ही जाणार आहोत. फुल तयारी आहे, एकदम टूरची पाण्याची बिण्याची एकदम फुल तयारी. आता रात्रीचे 11:20 झालेली आहेत आणि साधारण 10 मिनिटांमध्ये आम्ही प्रस्थान करत आहोत. आणि मी आता एवढं तर तुम्हाला सांगणार नाही की हा आमचा टूर कुठचा आहे ते, मी तुम्हाला हे नंतर मी सांगणार आहे. एक थोडा वेळ एक सस्पेन्स था. चांद छुपा बादल में, संजय सगळे अरेंजमेंट करतोय. संजय एकदम कसा मूड कसा आहे? छान आहे, एकदम एन्जॉईंग आहे. ओके, हा प्रवास आपला मस्त होणार आहे, धमाल होणार आहे. होणार नक्की, होणार एकदम नक्की. येस येस, एकदम मस्त होणार. मेरी जाना सीने से लग जा तू. रात्रीचे 12:15 वाजले आणि आम्ही आता एक्सप्रेस हायवेला लागलेलो आहे आणि प्रवास आमचा मस्त चाललेला आहे. महकी महकी ठंडी हवा ये बता, वाँ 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 मेरे यार की गली का क्या तुझको है पता. माने हंस के कहा अरे सुन ले उसका पता, मिलना है यार से तो जा बॉम्बे टू गोवा. आम्ही आलो सुखसागर, थोडासा नाश्ता करणार, कॉफी घेणार. रात्रीचे 1:30 वाजले. गुमसुम सा है, गुपचुप सा है, मदहोश है, खामोश है. हाय समा, हाय समा कुछ और है. चांद छुपा बादल में. रात्रीचे 1:53 झाले आहेत आणि आता आम्ही पुण्यामध्ये एंट्री करतोय. एक्सप्रेस हायवे आता संपलाय. मेरी जाना सीने से
लग जा तू बल खा के मेरी जाना। चांद छुपा बादल में शर्मा के मेरी जाना, सीने से लग जा तू बल पहाटेचे 4 वाजलेत आणि आम्ही पोहोचलोय सासवडेला। सासवडे तासवडे बी तासवडे झूठा जग रेन बसेरा मेरा। गुड मॉर्निंग, सकाळचे 6:35 झाली आहे आणि 6:30 छान नॅप झाली, झोप झाली। अभिषेक कंटिन्युअस चालवतोय 11:30 वाजल्यापासून आणि एक सेम स्पीड पकडून चाललं आहे। तुला कंपनी संजयने खूप छान दिली आहे, संजय जागा आहे, जागा आहे ना संजय? हो जागा। गुड मॉर्निंग गोते साहेब, डोळे उघडत एक छान झोप काढली, नॅप घेतली। धोत्रे साहेबांची एक पण छान झोप झाली, झोप झाली का? मृग तृष्णा कर्नाटक मधून चाललेलो आहे। ऍक्च्युली आम्हाला जायचं होतं गोवाला, आता आलोय इथं कर्नाटक मध्ये आणि कर्नाटक मधून आम्ही आता गोव्याला शिरणार आहोत। ही कोणाची आयडिया? संजय सोनवणेंची आयडिया, कर्नाटक मधून गोव्याला शिरायचं। कर्नाटकचं सभोवताल मी दाखवतो तुम्हाला। शेती कर्नाटक मध्ये इथून बेळगाव 32 किलोमीटर आहे, हुबळी 123 किलोमीटर आणि बेंगलोरी आहे, किती आहे बेंगलोरी? 537 आणि हा कर्नाटक मधला आमचा सकाळचा पहिला टोल। कर्नाटक मधला सेकंड ना, म्हणजे मी झोपलो होतो त्यावेळेला पहिला टोल येऊन गेलाय। तुझो नजरों के सामने कर होगा नहीं, तुझको देख मैं मरना जाऊं कहीं, तुझको भूल जाऊं कैसे, माना ना मनाऊं कैसे, तू बता। रुके ना रुके नैना तेरी ओर है, मैं तो रहना रुके मैं जैसा जे ख्वाब देखते हैं, मैं बिछड़ के आज रो दिए हैं। हाथ रोड जातो बहिणीकडे, कर्नाटक एयरपोर्ट है बेळगाव। जम के रात जागते थे मैं, शहर में पल के मींचते हैं यूं, जुदा हुए कदम ज
जिन्होंने ली थी ये कर चोरला घाटातून आम्ही चाललेलो आहोत के चलेंगे हरदम अब बांटते हैं ये गम भीगे ना जो खिड़कियों से झांकते थे ना घुटन में बंद हो गए चोरला घाट क्रॉस केल्यानंतर गोव्यामध्ये आम्ही एंट्री करताना आम्हाला गोवा पोलिसांनी अडवलं. पहिलं अडवलं त्याला त्यांनी सांगितलं की कर्टन लावले त्यामुळे तुम्हाला फाईन भरावं लागेल. त्यांना आम्ही सांगितलं की साहेब आम्ही कर्टन उघडेच ठेवले फक्त ऊन असल्यावर बंद करणार. आम्ही फिल्म लावलेली नाही आहे फिल्मला फाईन नाही ते माहिती आहे आम्हाला. तर ते ऐकेनच ते आम्हाला सांगायला लागले की 1500 फाईन आहे. मग आम्ही म्हणलं ठीक आहे साहेब आम्ही मग इथेच काढतो आणि नंतर आतमध्ये गोव्यामध्ये मग एंट्री करतो. नसल्यामुळे ते प्रत्येकाला प्रत्येक गाड्यांना ते अडवतात आहेत. ती थोडा पुढे गेल्यानंतर परत दुसरे लगेच ते स्पीड गन घेऊन उभी होती व्हॅन. जरा पुढे गेलो आम्ही परत आम्हाला अडवलं परत पेपर दाखवा आणि त्यांनी सांगितलं हे नाक्यावर आहेत. तर तुम्ही येताना गोव्याला येताना तसं काय तुमच्या गाडीला पडदे वगैरे किंवा फिल्म असेल तर ते आधीच काढा हे मला तुम्हाला सांगावं असं वाटलं. तर तशी काळजी तुम्ही घ्या.